केवळ वर्गापुरता नसतो, तर तो दैनंदिन जीवनामध्ये चालू ठेवायचा असतो. ज्या गोष्टींचं तुम्ही तिचं अध्ययन केलेलं आहे त्या गोष्टींचा अभ्यास, जे काही तुम्ही पुरुषसूक्त शिकला असाल, रुद्र शिकला असाल, पवमान शिकला असाल, घरी नियमितपणे त्याचं पुनरावर्तन झालं पाहिजे. इकडे मला खूप मजा येते. इकडचे गुरुजी खूप छान शिकवतात. संध्या कशा म्हणायच्या, तोडून कशा म्हणायच्या, एकत्र कशा म्हणायच्या इकडे शिकवतात. नंतर मी ह्या वर्षी पवमानाचा पहिला, तिसरा व चौथा अध्याय तसेच पंचसूक्तामध्ये 3 सूक्त शिकलो. हे म्हणण्यासाठी माझ्याबरोबर आणखी 5 जण होते. आम्ही रोज खेळायच्या वेळी मिळून मिसळून खेळायचो. तर रोज रात्री आम्हाला माहिती देण्यासाठी नवीन नवीन लोक यायचे व मनोरंजन सत्र सुद्धा असायचं.